सध्या मी नगरवाडा पाळी ह्या गांवान आसा आणि तुम्ही माझ्या फाटल्यान पळोवंक शकता की सुंदरशी शाळा, ज्या शाळेक क्लिनिनेसा खातीर स्टेट लेवल आणि डिस्ट्रिक्ट लेवलाच्या पातळीचेर तांकां अवॉर्ड्स मेळ्ळा। आणि जेन्ना आमी टिचरी कडेन उलयले आनी टिचरीन आमकां सांगलें की तेंचें नांव आतां नॅशनल लेवला खातीर सिलेक्ट जालां फॉर क्लिनिनेस। स्वच्छ विद्यालय पुरस्कार 2021-22 ह्या वर्षासाठी आम्हाला सर्वप्रथम डिस्ट्रिक्ट लेवलवर 3 अवॉर्ड मिळालेले आहेत। एक म्हणजे ओव्हरऑल कॅटेगरीमधून आम्हाला डिस्ट्रिक्ट लेवल अवॉर्ड मिळालेला आहे। त्यानंतर आणखी 2 डिस्ट्रिक्ट लेवलवरच सब कॅटेगरीमध्ये आम्हाला अवॉर्ड मिळालेला आहे। म्हणजे सब कॅटेगरी म्हणजे एक म्हणजे वॉटर विभाग आणि दुसरा जो आहे तो हँडवॉशिंग विथ सोप ह्या कॅटेगरीजमध्ये आम्हाला अवॉर्ड मिळाला। मग त्यानंतर पुढचं पाऊल म्हणजे आम्हाला राज्यस्तरावर सुद्धा अवॉर्ड मिळालेला आहे, तो म्हणजे ओव्हरऑल कॅटेगरीमध्ये तर आपण पाहू शकता। आणि त्याच्यामध्ये आम्हाला 5 स्टार रेटिंग मिळालेलं आहे आमच्या शाळेत। आणि यानंतर एक आनंदाची बाब म्हणजे आमच्या शाळेचं नॉमिनेशन नॅशनल लेवलला सुद्धा करण्यात आलेलं आहे। माझे नाव श्रवी आहे। मी चाइल्ड कॅबिनेटची चीफ मिनिस्टर आहे। आमच्या चाइल्ड कॅबिनेटमध्ये वेगवेगळे मंत्री आहेत, जसे वॉटर मिनिस्टर, एज्युकेशन मिनिस्टर, क्लीनलीनेस मिनिस्टर इत्यादी। मी आमच्या चाइल्ड कॅबिनेटचा क्लीनलीनेस मिनिस्टर आहे। आणि तुम्ही असो क्लिनिनेस करपा खातीर तुमकां केन्ना टायम मेळटा असो शाळेंत? आम्ही सगळेजण मंगळवारी शाळेची स्वच्छता करतो आणि न्यूट्रिशन गार्डनची काळजी घेतो। स्टुडंटा खातीर सायमन।